तुम्हाला काही शंका आहे म्हणजे आपण तुमच्या प्रश्नांना उत्तर दिले. मी बोलण्यापेक्षा तुमच्या शंकांना उत्तर जर दिली तर तुमचं समाधान पण होईल आणि एक मार्ग पण मिळेल. अध्यात्माच्या बाबतीत तुम्हाला काही शंका आहेत का? म्हणजे तुम्ही उपासना करता, म्हणजे व्रत वैकल्य करता. आता गंमत अशी आहे की आपण तुमच्यापैकी म्हणजे सर्वच लोक असे आहेत की इच्छा व्यक्त केली की आपण पहिल्यांदा जातो मंदिराचा दरवाजा खटखटतो. मला उत्तर कुणी पण नाही द्या असं होतच नाही. आणि ही 5-5 पिढ्या परंपरा आलेली जवळपास आपली संस्कृती नवसामध्ये अडकून बसलेली आहे. माझं बोलणं गैर आहे का? आपली 99% संस्कृती नवस बोलण्यात अडकलेली आहे. भले मनुष्य चंद्रावर जाऊ दे, मेडिकल सायन्स होऊ दे, तरी सुद्धा नवस बोलण्याचं चुकलेलं नाही. तर नवस बोलणं गैर नाही, पण घरामध्ये भावनेच्या आहारात आपले जे वयस्कर लोक असतात ना, ते किती वेळा नवस बोलतात हे त्यांनाही माहिती असतं. मी घरामध्ये नवस बोलला काही प्रॉब्लेम नाही, हरकत नाही. पण तुम्ही जेव्हा तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाता, आता तीर्थक्षेत्र म्हणजे कसं असतं, कशाला म्हणतात की जिथं समाधी असते, सत्पुरुषांची समाधी जिथं असते ना, त्याला आपण तीर्थक्षेत्र म्हणतो. तुळजा भवानीचं मंदिर असेल, दत्त महाराजांची मंदिर असेल, नसोबाची वाडी असेल, गाणगापूर असेल, महालक्ष्मी मंदिर असेल, कुठेही असेल, जिथे सत्पुरुषांनी समाधी घेतलेली आहे ते तीर्थक्षेत्र असतं. तीर्थ क्षेत्र ह्याचा अर्थ आहे, लक्षात ठेवा की ज्या सत्पुरुषांनी समाधी घेतलेली आहे त्या सत्पुरुषांच्या अंतरंगामध्ये आकाशात वर कित्येक फूट अंतरावरती एक चक्र फिरत असतं, मुक्त चक्र, आणि ते अहोरात्र काम करतात. त्या सत्पुरुषाच्या डोक्यावरती छत्र म्हणून काम करतात. आणि तुमच्या मनामधला जो विचार आहे, बघा समजा मी तिथे गेलो आणि मी असं म्हणलं की मला ही शाळेची वास्तू उभी करायची आहे, भगवंता मला सहाय्य कर. म्हणजे काय, मला सकारात्मक लोकांच्याशी भेट घडून आणणं. संकल्प, नवस म्हणजे संकल्प. तुमच्या भाषेत तुम्ही नवस म्हणता, शास्त्रीय भाषेत त्याला संकल्प म्हणतो. कुणी असू दे, डॉक्टर असू दे, सायंटिस्ट, ह्या संकल्पातून सुटलेला नाहीये. आणि भावनेच्या आहारी त्यांच्या घरातले वयस्कर लोक संकल्प बोलतातच, आणि असे संकल्प बोलल्यानंतर किती फेडले, आणि जे फेडले नाही ते तसेच राहिले, त्यासाठी पुन्हा जन्म. विष्णूंनी वचनासाठी जन्म घेतला. वचन, संकल्प आणि नवस काही फरक नाही. आणि असे संकल्प तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी बोलताना विचार करायचा. काय करायचं? विचार करायचा. नाही तर ते जर अपूर्ण राहिले तर आपली पिढी आणि त्याच्या पुढची पिढी संपूर्ण सफल होते. हे मानसशास्त्र आहे. तुमच्या इच्छा जर तुम्ही ध्यानामार्फत व्यक्त केल्या, ध्यानामार्फत, तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी समजा 2 वर्ष 4 वर्ष लागतील. आणि जर तुम्ही साधनेमध्ये जर इच्छा व्यक्त केल्या तर 2 वर्ष किंवा 4 वर्ष लागण्याच्या ऐवजी त्या इच्छा फक्त 6 महिन्यात किंवा वर्षात पूर्ण होतात. बघा मी काय सांगतो, जर तुम्ही ध्यान करायला शिकला आणि ध्यानामार्फत इच्छा व्यक्त केली तर 2 फायदे असे होतात. तुम्हाला श्रम कमी लागतात. तुम्ही सांगा मला, एखादी इच्छा पूर्ण झाली पण त्याचे श्रम इतके झाले की तुम्ही नंतर म्हणता ही झाली नसते, इतका त्रास झालेला आहे. 20,000 रुपयाची वस्तू मिळण्यासाठी आपल्याला 1 लाख रुपये खर्च करावे लागतात आणि 5 वर्ष घालावे लागतात. तुम्ही सांगा, हा हिशोब बरोबर आहे?
आणि पुन्हा त्या देवाकडे जायचं आणि पुन्हा देवाला प्रदक्षिणा मारून देवाला अडकून टाकायचं आपलं. सगळ्यात स्वस्त आणि उत्तम मार्ग ध्यान साधना. तुमच्या घरामध्ये बैठक टाकून बसा अशी आणि 10 मिनिटं 15 मिनिटं तुमच्या आराध्याचं दैवत समजा विष्णू आहे, गुरु आहे, देवी असेल, कुठल्याही आराध्या मनोमन स्मरण करा 10 मिनिटं. असं तुम्ही रोज जर केलं तर तुमची इच्छा पूर्ण होण्याचा मार्ग आपोआप मोकळा होतो, आपोआप. आणि अशा इच्छा दीर्घकाळ टिकतात. लक्षात ठेवा, संपत्ती येते ती, पण ती टिकण्यासाठी लक्षात ठेवा संयम असावा लागतो, ध्यानशक्ती असावी लागते. नाही आली संपत्ती वाम मार्गाने गेली, काय काय झालं होतं सांगा. ज्या प्राप्तीचा उपयोग आपल्या आनंदासाठी जर होत असेल तर ती प्राप्ती योग्य आहे का? हे मानसशास्त्र आहे. माझ्यासोबत तो काम करतो. हे आज अचानक घडलं, कोणी घडवलं मला माहित नाही, तुमचा माझा परिचय नाही. आपल्या माणसासाठी काम करणं ही गुरुची इच्छा असते. दुसरी गोष्ट अशी आहे की गुरु अत्यंत प्रेमळ असतात, गुरु क्षमाशील असतात. आपल्या धर्मामध्ये गुरुची उपासना श्रेष्ठ का मानली जाते तर गुरु हे प्रेमळ असतात, क्षमाशील असतात. तर इतर देवता तुम्हाला क्षमा करतीलच असं नाही, इतर देवता क्षमा करतील असं नाही, तुमच्या त्रुटीला ते माफ करतील असं नाही, पण गुरु मात्र तसे आहे. म्हणून या जगामध्ये या आपल्या धर्मामध्ये गुरूंची उपासना श्रेष्ठ मानली जाते. आई वडील गुरु होत नाही. आई वडील भावनेच्या पोटी भावनेमध्ये अडकून बसले असतात. त्यामुळं आई वडील हे ठीक आहे, आधार आहेत, ते आईने जन्म दिला हे ठीक आहे. पण गुरु थोडेसे कठोर असतात. आपल्या शिष्यासाठी साधकासाठी ते अडचणी पण निर्माण करतात आणि अडचणीवर मात करणारे पण तेच असतात. म्हणून या जगात गुरु परंपरा तेच आहे. आई जरी देव असली लक्षात ठेवा तरी सुद्धा भगवंतानं गुरुग्रहित शिक्षण घेतलेलं आहे, बरोबर ना? श्रीकृष्ण असतील, राम असतील. तर माझी तो टिकला पण पाहिजे. तर गणपती हे जलतत्वाचं प्रतीक आहे. कोणतं? जलतत्वाचं प्रतीक आहे. त्यामुळं कुठल्याही व्यावसायिकांनी गणपतीची किंवा गुरुदेवतेची उपासना करावी. त्यांना पाण्यासारखा पैसा मिळेल, व्यवसायामध्ये यश मिळेल. व्यवसाय करताना खरं खोटं तो भाग वेगळा. एखादी व्यक्ती म्हणली की सर मला व्यवसायामध्ये खोटं बोलावं तर त्याचा दोष लागत नाही. पण जेव्हा तुम्ही तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाता तेव्हा कन्फेशन करायचं, मला आलेला नफा जो आहे 100 रुपये मिळाले हे त्यातले मी 5 रुपये दान देतो. तुम्ही मग शिक्षणासाठी दान करा, कुठेही दान करा. हे बघा, देवाचे आशीर्वाद पाहिजे, देवानं संकल्प पूर्ण करायला ताकद पाहिजे. मग मिळालेल्या प्राप्तीमध्ये देवाला शेअर काय नको? हे चांगलं आहे ना तुमचं. म्हणजे पाहिजे मात्र, पण द्यायची वेळ आली की तुम्ही पाठका दाखवता. शेतीमध्ये पण असंच आहे. शेती जी आहे ती माता आहे, ती जर देते तुम्हाला तर तिला पण थोडंफार दिली पाहिजे आपल्याला. हा व्यवहार आहे, लक्षात ठेवा. तर आजपासून तुम्ही असं कुठेही जाऊन वचन देऊ नका, संकल्प करू नका, वचनामध्ये अडकू नका. वचनामध्ये अडकल्यामुळं देवाला अवतार घ्यावे लागले असा दोष तुमच्या वंशावरती लागतात. सामान्य इच्छा व्यक्त करा, ठीक आहे, सर्वसाला हरकत आहे, मी जेवण हरकत. पण संकल्प करताना लोक 99% चुका करतात, ते या चुका करतात आणि मग ही मुलं मोठी झाली की ह्या मुलांना सगळं निस्तरावं लागतं. आपण अत्यंत साधे आहोत, तुमच्यापेक्षा ती साधा आहे. असं खाली बसण्यामध्ये जी मजा असते ना ती वर बसण्यामध्ये मजा नाही. लक्षात, कारण खाली बसल्यानंतर एक लाभ होतो की कमवलेलं टिकतं आणि योग्य मार्गाला जातं खाली बसल्यानंतर. वर बसल्यानंतर वाईट मार्ग पण सुचतो आणि वाईट मार्गाला गेलं की कमवलेलं आपलं राहत नाही. पहिलं माझं तुम्हाला स्पष्ट म्हणणं आहे, घरामधली व्यसनं बंद करा, तात्काळ बंद करा.
सगळा पैसा तुमचा शिक्षणासाठी तुमच्या कुटुंबासाठी खर्च करा. तुमचं घर किती सुख होतंय 100% सुखी होणार. का नाही सुखी होणार? कमवलेला प्रत्येक पैसा तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी खर्च होऊ दे, तुमच्या मुलांच्या आनंदासाठी खर्च होऊ दे. हा माझा म्हणजे दावा आहे, विनंती आहे, काही समजा. हे ध्यान साधना शिकवते. माझ्या ह्यातलं काही गैर आहे का बोलतोय ते? तर तुम्हाला तुमचं कुटुंब घडवायचं. हे कसं घडवायचं हे 200च्या 200 व्हिडिओ तुम्ही ऐका. आणि काही शंका असेल तर मला जरूर मेसेज करा. फोन तिथं लागतो नाही लागतो, व्हॉट्सअप मेसेज आहे. मी तुमचा ग्रुप बनवतो सगळ्यांचा एक छानपैकी, तर तुम्ही एकत्र आहात. आणि वचन किंवा नवस बोलताना 10 वेळा विचार करा. वचन नवस बोलून अडकू नका. ध्यानामार्फत हे करा, तर तो दोष लागत नाही. नवसामुळं तो दोष एक पिढी तर राहतोच, त्यानंतर दुसरी पिढी पण फॉरवर्ड होतो, म्हणजे पुढे सरकतो. आणि मग तो दोष पुढे सरकला की त्याला नाव आहे पितृदोष, की द्यायचंय आणि घ्यायचंय समाजामध्ये. पाण्यासारखा पैसा केव्हा मिळेल? पाणी वाटलं तर. वाटलं पाहिजे पाणी. लक्षात ठेवा. तुम्ही आड पाहता किंवा विहीर पाहता, विहिरीतलं पाणी काढता, पुन्हा पाणी आहे तसंच, पुन्हा काढता, पुन्हा पाणी आहे तसंच. हा निसर्गाचा नियम आहे. साठा केलेलं पाणी कोणी वापरत नाही. लक्षात, वाहतं पाणी वापरतात. आणि पैसा सुद्धा वाहत्या पाण्यासारखा आला पाहिजे आपल्याकडं. यासाठी गणपतीची उपासना सर्वश्रेष्ठ आहे. आणि राशीचं वगैरे काही मी फारसं त्यात गुंतत नाहीये, तरी पण ते मार्गदर्शन केले. लक्षात घ्या. ज्यांचा बॅड पॅच सुरू आहे त्यांनी चिंतन करणे, आपलं दैनंदिन काम प्रामाणिकपणे करणे, कुठल्याही कायद्याच्या कचाट्यात न अडकणे. बरोबरी करू नका की हा सुटला कसा मी पण सुटेल. त्याचं नशीब चांगलं, तो गैरमार्गाने सुटला. अशी बरोबरी नाही करायची कधी. परिस्थितीशी आपल्याला झगडायचं असेल तर ध्यान साधना अत्यंत उत्तम आहे. आता तुमच्या काही शंका असतील तर सांगा, म्हणजे आपण मग थांबू. मला वाटते 99% शंकांचं निरसन मी केलेलं आहे. आणि कधीतरी एखादी व्यक्ती भेटली तुम्हाला दुपारची, अगदी दान कुणाला करावं म्हणजे दान अनोळखी माणसाला करावं. दान ओळखीच्या माणसाला केलं किंवा रक्ताच्या माणसाला केलं ते दान होत नाही. अनोळखी माणसाला केलं दान हे सर्वश्रेष्ठ दान असतं. त्यामुळं कुणीही भेटला तर त्याला थोडासा वडापाव खायला घाला, सरबत द्या. जेवढं दान कराल ना, एक वडापाव खायला घातला दान 10 रुपयाचा, तर तुमचे 1000 रुपये परमेश्वराने निश्चित केलेले असतात. हे लक्षात ठेवा. तुम्हाला 1000 रुपयाचं प्रॉफिट मिळणारच. कारण माझ्या कार्यामध्ये माझा भाग नाहीये, माझ्या परमेश्वराचा, माझ्या गुरूंचा भाग आहे 99%. मी फक्त देहा नाही तुमच्याकडे, ते करतात सगळे. तर दान करताना ह्याची काळजी घ्यायची. कधी ओळखीच्या लोकांना दान केलं ना की ते दान नाही होत. गरजूला दान करायचं नाही.